नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं। मी चिन्मय गोगळे। कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत। ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर फेसबुक लाईव्ह दरम्यान गोळीबार करण्यात आलाय। या गोळीबारात त्यांचा मृत्यू झालाय, तर फेसबुक लाईव्ह नंतर हल्लेखोरांनी स्वतःवर गोळ्या झाडून आत्महत्या केली आहे। कुडाळ तालुक्यात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे। बापासमान व्यक्तीनं मतिमंद मुलीवर अत्याचार केलाय। यामध्ये संबंधित मुलगी गर्भवतीही राहिली, तर या नराधमानं त्या मुलीचा गुपचूप गर्भपात केला। संबंधित व्यक्तीवर कुडाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय। आचरा येथे चोरीच्या उद्देशानं संशयितरित्या फिरणाऱ्या 2 महिलांवर आचरा पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाई केली। या महिला आचरा भंडारवाडी येथे बंद घराच्या मागे फिरत होत्या। त्यांच्या हालचाली संशयित वाटल्यानं ग्रामस्थांनी त्यांची पोलिसात तक्रार केली। अवैध दारू विक्री प्रकरणी स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पथकानं कारवाई केली आहे। या प्रकरणी कसाल येथील तिघांवर कारवाई करण्यात आली असून 44,800 रुपये किमतीची गोवा दारू जप्त करण्यात आली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रवेशद्वारावरील महत्त्वाचं बस स्थानक म्हणून ओळखलं जाणारं तळेरे बस स्थानक सध्या समस्यांच्या गर्तेत सापडलंय। त्यामुळे प्रवाशांची फारच गैरसोय होते। त्यामुळे लवकरात लवकर या बस स्थानकामध्ये सुधारणा व्हावी अशी मागणी सध्या होऊ लागली आहे। आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आता सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका। धन्यवाद।